जामगेवाडी समजाय. सो गुड मॉर्निंग मित्रांनो. आज 17 तारीख आहे आणि सकाळचे 6 वाजलेत. आत्ताशी आम्ही उठलो आहे. 7पर्यंत निघायचं आम्हाला काही करून. शिमग्यानिमित्त आम्ही आता कोकणात चाललो आमच्या गावी. तर सगळ्यात पहिलं आपण कुठे चाललो सूरज सांगेल आपल्याला. सगळ्यात पहिलं आता आम्ही इथनं माझ्या मम्मीच्या गावी म्हणजे भाटघरला जाणार आहोत. तिकडे रात्री 12 वाजताची होळी बघायला जाणार आहे आम्ही. मित्रांनो भाटघरनंतर आम्ही आता शेडवायला जाणार आहे. सकाळी माझ्या गावी शेडवायला जाऊ. मग तिथली होळी बघूया कशी होते. मग चला भेटूया बाईकवरती. I dove into the deep end, 'cause I thought I could swim, but we break up every weekend. Was it gonna be like that? Oh, I just wanted you so bad. Playing with my mind, was that your intention? 'Cause I'm missing you. 'Cause I'm missing you. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care. चालू आहे. चला आगा आगा हा मारे यांना जाऊ दे. हे नाही भेंडी नको बसूनच जाऊया. काय ऑफरोडिंग. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you. ए मुतू नकोस. चालू आहे व्हिडिओ. कुठे गेलं उतरावा. I dove into the deep end, 'cause I thought I could swim, but we break up every weekend. Was it gonna be like that? Oh, I just wanted you so bad. Playing with my mind, was that your intention? 'Cause I'm missing you. 'Cause I'm missing you. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. I dove into the deep end, 'cause I thought I could swim, but we break up every weekend. Was it gonna be like that? Oh, I just wanted you so bad. Playing with my mind, was that your intention? 'Cause I'm missing you. 'Cause I'm missing you. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care on anyone on name. But don't care on anyone do you name. But don't care on anyone on name.
आलो एकदाच. तो फायनली गाईज आम्ही पोचलोय. तर मित्रांनो आता 11:30 वाजलेत. आम्ही आता इथनं मंदिरात जाणार आहोत तिथले 12 वाजताची होळी बघण्यासाठी. तर चला मित्रांनो आता आपण होळी बघायला जाऊया. तू जा ना. तू जा ना. तू जा. तू जा. तू जा ना. तू जा. सोन्याचं दानवरचं रुपयाचं ठस पालकी कोण देव बस पालकी कोण देव बस पालकी कोण देव बस पालकी होम देव बस पालकी होम देव बस पालकी होम देव बस पालकी होम देव बस. तर मित्रांनो आता सकाळचे 5:30 वाजलेत आणि आम्ही भाटघरवरून आता शेडवायला जाणार आहे. तर मग आता तिथली होळी बघूया, तिथे होळी कशी होते. चला मग भेटूया. भेटूया. बरोबर नावावर आला राबा.
But don't care on anyone on the name. But don't care on anyone do your name. But don't care on anyone on the name. But don't care on anyone. जन्नीबाई मोठी बहीण, धाकटी बहीण ही जामगेवाली समजाय, मधली कालकाय कुठली आपली याची शिरसडची कालकाय, विसापूरचा भैरी, अशा 5 जणी बहिणी आहेत. ते एकत्र येणार, एकत्र एकामेकाला मिळणार आणि मग तिथून एकत्र भेटणार ते त्या कोपऱ्यावर. नंतर मग इथे येऊन इथे बनवलं आणि 5ही बहिणी एकत्र बसतात, गप्पा गोष्टी करतात, सगळं काय करून नंतर मग आपापल्या घरी निघून जातात. मोठा इतिहास आहे. किती वर्ष चालले पुढं हो अनादी काळ याच्यापासून चाललेलं आहे, एका दिवसाचा नाही, पिढ्यानपिढ्याला चाललेलं आहे. मेन म्हणजे हेच आहे. हो मेन हे आहे. पूर्वीपासून वाढवलं इथं झाल्याशिवाय पुन्हा घरं घेत नाही कुठले. हे इकडचा हा समाज झाल्याशिवाय पुढे बालकी बाहेर पडणार नाही. आता गर्दी काहीच नाही, ह्याच्या अगोदर गर्दी व्हायची ना. याच्या अगोदरची गर्दी व्हायची ना, याच्या अगोदर मावडी भरलेला असेल. त्या त्यांना 4 देऊन त्यांचं स्वागत करते.